फ्रेंड्स, अर्पणा मात्र चॅनलवर तुमचे खूप खूप स्वागत आहे। मी आत्ताच बाजारात जाऊन आली आहे। खूप उकडते आणि मासली सुद्धा खूप कमी येते। पाऊस जवळ आलेला आहे, थोड्या सरी पडतायत पण अजून व्यवस्थित पाऊस पडत नाहीये, त्यामुळे भयंकर उकाडा आहे। वातावरण खूप गरम आहे आणि मासली सुद्धा खूप कमी येते आणि खूप महाग आहे। तर आज मी जिळे आणलेले आहेत। अगदी छान ताजे ताजे उडते जिळे मिळाले। मासली नव्हती त्यामुळे दुसरं काही ऑप्शन नव्हतं। तर आज मी तुम्हाला जिळ्याची आमची भंडारी स्पेशल तेल कांद्याची मस्तपैकी चमचमीत कढी दाखवणार आहे। अगदी कमीत कमी साहित्यात आणि कमीत कमीत वेळात होते। तर चला पहिले मी तुम्हाला जिळे दाखवते मी कसे आणले ते, आणि त्यानंतर ते साफ करून सुद्धा घेते। हे बघा, मी बाजारातून हे जिळे आणलेले आहेत विकत, आणि तुम्ही बघू शकता त्यात थोडीशी कोलंबी सुद्धा मिक्स आहे, पण जिळे जास्त आहेत आणि अतिशय ताजे आहेत। तर ह्या जिळ्यांची कढी अतिशय चविष्ट लागते आणि पावसाळ्याच्या सुरुवातीला आणि पावसाळ्याच्या आधीच हे यायला सुरुवात होतात। लहान आकाराचे आहेत, परंतु सध्या मोठे जिळे येतच नाही बाजारात, जास्त दिसत नाही। तर मी जे मिळालेत ते आणलेत आणि छान ताजे ताजे हे बघा तुम्ही बघू शकतात, उडते जिळे आहेत सर्व। तर आता मी हे जिळे साफ करून घेणार आहे, जे ह्याची शेपूट, पाय आणि तोंड मी काढून घेणार आहे, आणि त्यानंतर आपण ह्या जिळ्याची तेल कांद्याची कढी कशी करायची ते पाहणार आहोत। जिळ्याबरोबरच मी छोटीशी मला पापलेट मिळालेली आहेत, पण ताजी आहेत, थोडे लहान साईजची आहेत, कारण आज मासली नव्हती त्यामुळे मी तुम्हाला सांगितलंच की काही ऑप्शन नव्हता। तर आज जिळ्याची तेल कांद्याची कढी आणि पॉपलेट फ्राय असा मेनू आहे। चला तर मी आता पहिले हे साफ करून घेते सर्व। अशा पद्धतीने मी जिळे सर्व स्वच्छ करून घेतलेले आहेत आणि त्याचं डोकं, पाय आणि शेपूट काढून घेतलेले आहे, आणि त्यानंतर 4 ते 5 पाण्यामध्ये मी स्वच्छ धुवून घेतलेले आहेत। आता आपण कढीसाठी काय साहित्य घेतले ते पाहूया। कढी करण्यासाठी मी 2 मध्यम आकाराचे सफेद कांदे बारीक चिरून घेतलेले आहेत। सफेद नसतील तर तुम्ही लाल कांदा सुद्धा वापरू शकता। 2 हिरव्या मिरच्या बारीक कापून घेतलेल्या आहेत आणि थोडीशी कोथिंबीर कापून घेतलेली आहे। आता हे कांदा, मिरची आणि कोथिंबीर आपण एका टोपामध्ये काढून घेऊया। सर्व एकत्र करायचं आहे। अगदी झटपट अशी ही कढी तयार होते। आता कांदा, मिरची आणि कोथिंबीर मध्ये आपण चवीनुसार मीठ घालणार आहोत। त्याचबरोबर मी अर्धा चमचा हळद घालणार आहे। 2 चमचे आमचा भंडारी स्पेशल मसाला घालणार आहे। मसाल्याचं प्रमाण तुम्हाला किती तिखट हवं त्यानुसार तुम्ही कमी जास्त करू शकता। आता आपण याच्यामध्ये 1 चमचा तेल घालूया, 1 ते 1.5 चमचा। आता हे सर्व साहित्य आपण छान हाताने कुस्करून घेऊया, मिक्स करून घेऊया। अगदी झटपट ही कढी तयार होते, कमीत कमी साहित्यात होते आणि वाटण वगैरे काही वाटण्याची गरज नाही, त्यामुळे वेळ ही कमी लागतो आणि खूप चविष्ट लागते। चांगला आपण कांदा हा मसाल्यामध्ये कुस्करून घ्यायचा आहे। आता सर्व मिक्स केल्यानंतर मी ह्याच्यामध्ये पाणी घालणार आहे। 1 पेलाभर मी पाणी घातलेलं आहे। हे बघा, मध्यम गॅसवरती मी कढी ही उकळत ठेवलेली आहे। चांगली उकळी येऊन देऊया। हे बघा, कढीला छान उकळी आलेली आहे। आता आपण 2 मिनिटं गॅस कमी करून हा कांदा शिजवून घेऊया, वरती झाकण ठेवून घेऊया। मी गॅस कमी करते। झाकण ठेवून मी वरती थोडंसं पाणी ठेवणार आहे। अगदी 2 ते 3 मिनिटं आपण हा कांदा शिजवून घेणार आहोत। मी हा चिंचेचा कोळ करून घेतलेला आहे। 1 लिंबा एवढी चिंच घेतलेली आहे आणि ती कोळून घेतलेली आहे। याच्यामध्ये मी 1 चमचा एवढं तांदळाचं पीठ घालणार आहे। आणि हे आपण चांगलं मिक्स करून घेऊया। तांदळाच्या पिठामुळे कढीला छान दाटसरपणा येतो। आपण ह्याच्यामध्ये कुठलंही वाटण घालणार नाही आहोत, त्यामुळे मी ह्याच्यामध्ये तांदळाचं पीठ घातलेलं आहे। छान मिक्स करून घेतलेला आहे आपण हा कोळ। 2 ते 3 मिनिटं झालेले आहेत, आपण उघडून पाहूया। हे पहा, कांदा आता छान मऊ झालेला आहे आणि शिजलेला आहे। आता आपण ह्या कढीमध्ये आपण जे जिळे साफ करून घेतलेत ते घालूया। चांगलं मिक्स करून घेऊया।
तुम्ही ह्या जिळ्यांऐवजी जे पांढरं कोलंबट किंवा छोटी कोलंबी येते ती सुद्धा वापरू शकता। जेव्हा पावसाळ्यामध्ये खूप मासली कमी येते त्यावेळेला ही कढी करता येते असे छोट्या छोट्या कोलंबीची। आता जिळे घातल्यानंतर मी चिंचेचा कोळ घालणार आहे। तुम्हाला किती आंबट हवं त्यानुसार घालायचं आहे। यामध्ये आपण तांदळाचं पीठ सुद्धा घातलेलं आहे, त्यामुळे आता कढीला छान दाटसरपणा येणार आहे। कढी तुम्हाला किती हवी त्यानुसार तुम्ही वाढवू शकता। मी थोडंसं पाणी घालणार आहे। आपण मीठ आधीच घातलेलं आहे, जर कमी वाटलं तर थोडंसं ह्या वेळेला तुम्ही घालू शकता। आता आपण हे जिळे छान शिजवून घेऊया। एक चांगली उकळी काढून घेऊया मध्यम गॅसवरती। हे बघा कढीला छान उकळी आलेली आहे। आता मी गॅस कमी करते आणि स्लो गॅसवरती आपण 5 मिनिटं हे जिळे शिजवून घेणार आहोत। आता झाकण ठेवण्याची गरज नाही, 1-2 उकळ्यामध्ये छान शिजतील। झाकण ठेवलं तर कढी ओतू शकते। खूप छान आंबट तिखट असा सुगंध येत आहे आणि ही कढी खूप चविष्ट लागते। तुम्ही नक्की ट्राय करा। अगदी कमी वेळात होते, काहीही वाटण वगैरे करावं लागत नाही, झटपट होते। आणि अशा पद्धतीने कोलंबट, जिळे किंवा छोटी कोलंबी वापरून पावसाळ्यात तुम्ही ही कढी करू शकता आणि खूप भन्नाट लागते। नक्की ट्राय करा। हे बघा 1-2 ते 3 मिनिटं अजून झालेले आहेत आणि तुम्ही पाहू शकता जिळे शिजायला फार वेळ लागत नाही। हे बघा लाल रंग आलेला आहे त्याचा, म्हणजे ते चांगले शिजलेले आहेत। आता वरून आपण कोथिंबीर घालूया। हे बघा अगदी छान कढीला रंग आलेला आहे आणि खूप छान सुगंध सुटलेला आहे। तेल कांद्याची ही भंडारी स्पेशल जिळ्याची कढी तुम्ही नक्की ट्राय करा। ही भाताबरोबर खूप चविष्ट लागते। नक्की ट्राय करा आणि कशी झाली हे मला कमेंट्स करून कळवायला विसरू नका। तर फ्रेंड्स आजची ही आमची भंडारी स्पेशल रेसिपी तेल कांद्याची जिळ्याची कढी तुम्हाला आवडली असेल तर तुम्ही हा व्हिडिओ नक्की लाईक आणि शेअर करा। तसेच तुम्ही अर्पणा म्हात्रे चॅनल पाहताय परंतु तुम्ही सबस्क्राइब केलं नसेल तर सबस्क्राइब करा आणि बाजूला बेल आयकॉन असते ते सुद्धा नक्की प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळेल। स्वस्थ राहा, सुरक्षित राहा आणि खात राहा। बाय फ्रेंड्स, नमस्कार।